ब्रह्मदेव आणि विष्णु शंकरू तिघोई मेळोनिया एक दत्त गुरु तिघोई मेळोनिया एक दत्त गुरु तिघोई मेळोनिया एक दत्त गुरु दत्त गुरु तुका नामाना शेत रोयले दोघांनी एकटाय संबागानी आशीर्वाद मोडून त्याच्या कोर्तुबानी थोड्यांनी भरून वेले गाड्यांनी वाटिले वाड्यांनी शेंगूर केल कुबानी शेतकारांना जायला शेतानी रूप अशे नटला सोबित सपनानी सुंदर कितले शीतळ कितले कशे व्यक्त करू शब्दानी
एक स्वप्न नवे एक ध्येय नवे आम्ही गोयचे आखूया साधुत संस्कृत अस्मित सात्विक हो समाज राखूया एक शब्दानी एक श्वासानी ही कीर्ती गाऊया जय गोमंतक जय गोमंतक जय गोमंतक जय गोमंतक अजून त्या गेल्या गोयच्या नखेतांची एक चरणान ज्याने बरैल्या काणी स्वातंत्र्याची एक चित्र पितारून विश्व उभारून जोडून सगळी नाती त्या वादांनी भाषा धर्मांच्या कळवळल्या ही माती एक स्वप्न नवे एक ध्येय नवे आम्ही गोयचे आखूया जागृत संस्कृत अस्मित सात्विक व समाज राखूया एक शब्दानी एक श्वासानी ही कीर्ती गाऊया जय गोमंतक जय गोमंतक जय गोमंतक जय गोमंतक भुई माझी धरतरी माय माझी अस्मिता दौरुया जपून मायेच्या घे कुशी धादोशी जावणीची आपुरबायचे तू सपोन जीवा हिरव्यागार शेतांचे कुळागरा पोरसांचे कापडाने सोन सजले थोड्या म्हणणे शिगम्याच्या पावला थारोंग देऊ नका जाणट्यांची शिकवण तू विसरू नका गणपतीच्या आरत्या नाद घुमटांचो करा शिकून भुरग्यांचे गावले तुका आवई आफैता चेडूवा यो घरा वेंगेन घेऊन तुका रावला गोदारा मादई वाळवंटी मांडोवी व्हड नदी दर्यांचे भांगार माझे गो आम्याचो घास घे मोगरेचो वास घे भाटा भेसान भरला माझे गो भुई माझी धरतरी माय माझी अस्मिताय जौरुया जपून मायेच्या घे कुशी धादोशी जावणीची आपुरबायचे तू सपोन भुई माझी धरतरी माय माझी अस्मिताय दौरुया जपून
आणि तशी ती ओळखली जाते. या भूमीवर 450 वर्ष अनन्य असे अत्याचार झाले. धर्मांतराच्या अग्निदिव्यातून गोव्याला जावं लागलं. अनेक स्थित्यंतरे गोव्याने पाहिली. अजूनही धर्मांतराच्या काही गोष्टी चालू आहेत. आज या सगळ्यावर मात करून गोवा आपले पाय घट्ट रोवत दिमाखाने उभा आहे. गोवा केंद्रशासित प्रदेश म्हणून 1961 ते 29 मे 1987 पर्यंत राहिला. या सर्व इतिहास आपण बघितला तर हे सगळं सहजासहजी प्राप्त झालेलं नाही आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी मग ते गोव्याचे असो, महाराष्ट्राचे असो, कर्नाटकाचे असो, संपूर्ण देशातून गोव्याला स्वातंत्र्य ज्यांनी ज्यांनी दिलं, ज्यांनी ज्यांनी हालअपेष्टा सोसल्या, त्या सर्वांना मी नम्र आदरांजली वाहतोय. त्यांच्या या त्यागामुळे, गोव्याच्या या स्वातंत्र्य लढ्यात उतरलेल्या जनतेमुळे हा गोवा आपल्याला मुक्त करता. अजीब है गोवा के लोक, असे उद्गार भारताचे पहिले पंतप्रधान श्री पंडित नेहरूंनी काढले होते. सकारात्मक नजरेतून या उद्गाराकडे पाहिले तर गोव्यातील लोक सहिष्णू आहेत, सहनशील आहेत, प्रामाणिक आहेत, पाऊणचारात अगदी अग्रगण्य असा अर्थ आपण काढता येईल. म्हणूनच इतर राज्यातील लोकांना इथं यायला आवडतं, राहायला आवडतं आणि ते परत परत गोव्यात येतात. गोव्याची खा प्या मजा करा अशी प्रतिमा मध्यंतरी झाली. गोवा मुळातच वेगळा आहे. इथे सर्व धर्माचे लोक गुणागोविंदाने नांदत आहेत. पण राजकीय स्वार्थासाठी लोकांमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्नही अजून चालू आहेत. आपण जर या गोष्टीचा विचार केला तर गोवा एक आदर्श देशातील आदर्श राज्य आपण बनवू शकतो. सर्वांनी एका विचाराने एकत्र जर चालले. ऑपोजिशन सगळ्या गोष्टी आहेत, परंतु गोव्याच्या राज्याच्या आणि राष्ट्राच्या भल्यासाठी आपण तिथं कुठेतरी कॉम्प्रोमाइज करता कामा नये. इथं खूप गोष्टी होत आहेत. राष्ट्रपदापासून कुठेतरी तोडण्याचाही प्रयत्न इथं होत आहेत. गोव्याची प्रतिमा सुधारणे हे आपल्यापुढे मोठं आव्हान आहे आणि त्या दृष्टीने आमचं सरकार प्रयत्नशील आहे. आध्यात्मिक पर्यटनाला उत्तेजन देण्याचा सरकारचा जो प्रयत्न आहे त्या दिशेने निश्चितपणे पावले उचलली जात आहेत. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात देऊन गोव्याचा विकास चौफेर गतीने कसं करता येईल यावरही चिंतन चालू आहे, यावर उपायही चालू आहे. साधन सुविधा मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यावर सरकार भर देत आहे. रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सुविधांसाठी सरकार अनेक समाज कल्याणकारी योजना राबवत आहे. बेकारीचा प्रश्न सर्व राज्यात आहे, इथंही थोडासा आहे. आणि हा पण प्रश्न जो सुटणार आहे इथं जेव्हा आपण मोठे प्रकल्प आणू आणि ते आणल्यानंतर निश्चितपणे हे प्रश्न इथं सुटणार आहे. पर्यटन संबंधी अनेक प्रकल्प गोव्यात साकारत आहेत. मोपा विमानतळ सुरू झाल्यानंतर गोव्याच्या अर्थकारणावर चांगला प्रभाव राहणार आहे. क्रूज पर्यटनासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे प्रयत्न चालू आहेत. आंतरराष्ट्रीय पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी आवश्यक साधन सुविधांवर भर दिला जात आहे. मुरगाव बंदर त्या दृष्टिकोनातून विकसित केलं जात आहे. इथं उभारलेल्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदाचं उद्घाटन लवकरच इथं होणार आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ वॉटर स्पोर्ट ज्या टुरिझमचा प्रोजेक्ट आहे तोही मला वाटतं डिसेंबर पर्यंत त्याचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. असे अनेक प्रकल्प जे केंद्र सरकारने इथं दिली आहेत, अनेक राज्याचे काही प्रकल्प आहेत. या सगळ्या गोष्टी गोवा पुढे नेण्यासाठी निश्चितपणे कारणीभूत ठरणार आहे. गोवा डबल इंजिन सरकाराचा होणारा लाभ सर्वांना पाहायला मिळत आहे. गोवा स्वावलंबी बनवण्यासाठी
गोवा सरकारचे प्रयत्न गोव्याच्या जनतेला पाहायला अनुभवायला मिळत आहेत. केंद्र सरकार गोव्याच्या सर्वांगीण विकासासाठी तत्पर आहे. केंद्र सरकारच्या मदतीनं रस्ते, पूल, इस्पितळे यांचे जाळं विणलं जात आहे. येत्या काही महिन्यात जुवारी पूल लोकांसाठी खुला होणार आहे. हा पूल गोव्याचं भूषण तर ठरणारच आहे, शिवाय देशातील पर्यटनाचं पण आकर्षण ठरणार आहे. कवी मनोहरराज सरदेसाय हांच्या उतरांनी सांगपाचें म्हळ्यार रसाळ फळांचे, पिकाळ मुळांचे, लळीत कळेचे गोंय, माडा माडयेचे, न्हया दर्याचे, दुदा झऱ्यांचे गोंय, पोरण्या किर्तीचे, तरणाट्या शक्तीचे, अमर स्फूर्तीचे गोंय, सुंदर आमचे गोंय, सोबीत आमचे गोंय. अशा सोबीत उतरांनी आमी गोंयच्या ह्या पवित्र पुण्यभूमीक आयच्या ह्या घटक राज्य दिनाच्या दिसा नमन करता. सगळ्या स्वतंत्र सेनानीकूय नमन करता, ज्यांच्यांनी सुटके हे गोंय मुक्त केलें. त्याच बरोबर हे गोंय घटक राज्य करपा खातीर ज्यांचो आस्पाव आसा त्या सगळ्या जाणांकूय बी हांव नमन करता. आमी पळयता की गोंय 19 डिसेंबर 1961 मुक्त जालें आनी खरें घटक राज्य आमकां 30 मे 1987 ह्या दिसा आमकां घटक राज्य दर्जो मेळ्ळो आनी आमी राज्य वेगळें ह्या खऱ्या अर्थात आमी लोकांक सांगपाक शकले. 25वें राज्य म्हणून आमकां दर्जो मेळ्ळ्या उपरांत गोंय राज्य हे वेगळ्या पद्दती तेजी कला संस्कृती आसतली, दायज सांबाळप हें आमचें सगळ्यांचें कर्तव्य आसतलें. पयलेच फावटी आमी 35वो घटक राज्य दिन मनयता आसतना आमकां सगळ्यांक आज चड वेळ लागलो, चड कळाव लागलो. हांव कित्याक मुद्दामून सांगता तर आमी आज 35 सणांचें फेलिसिटेशन केलें. तितूर 12 गोंय राज्याचे आदले मुख्यमंत्री ज्यांच्यांनी गोंय घटक राज्य हे घटक राज्याक सांबाळटा आसतना, उदरगतीत वांटो घेता आसतना तांचें योगदान हें खूब मोठें आशिल्लें. स्वर्गीय भाऊसाहेब बांदोडकरा पासून लास्ट म्हणजे आमी पळयता की लक्ष्मीकांत पार्सेकरा पर्यंत सगळे मुखेलमंत्री म्हणजे प्रतापसिंग रावजी राणे आयले, मनोहर पर्रीकर आयले, लुईदीन फलेरो आयले. सगळ्या जाणांनी प्रत्येकाचे वेगळे योगदान आशिल्लें. गोंय करता आसतना कोणी इन्फ्रास्ट्रक्चराच्या बाबतीत, कोणी शिक्षणाच्या बाबतीत, कोणी औद्योगिक क्षेत्राच्या बाबतीत प्रत्येकाचे योगदान हे प्रत्येकान आपापल्या पिरायेत गोंयाक घटक राज्य म्हणून मनयता आसतना की आमकां वेगळ्या पद्दतीचें योगदान दिलें. त्याच बरोबर जवळपास आमी 23 वेगवेगळ्यो कंपनीज आसतल्यो, संस्था आसतल्यो ज्यांच्यांनी खरोखरूच गोंय राज्याक म्हणजे उदरगतीच्या मळाक व्हरपाक ताचो खूब वांटो आसा. बऱ्याच जाणांक दिसतलें की आज गोवा मेडिकल कॉलेजीक एकेच संस्थेक कित्याक म्हणून फेलिसिटेट केली काय कितें. जी संस्था म्हणजे 1847 आशिया खंडातले पयले मेडिकल कॉलेज आमी मोठ्या अभिमानान ज्याच्या बद्दल सांगपाक जाय ते गोंय मेडिकल कॉलेज आशिल्लें. म्हणजे पुराय आशियांत जेन्ना मेडिकल कॉलेज नाशिल्ले तेन्ना मेडिकल कॉलेज आमच्या गोंय राज्यांत आशिल्लें, होय आमकां अभिमान आशिल्लो. नो डावट पोर्तुगीजांच्यो बाकीच्यो सगळ्यो जुलमी राजवटी आसतल्योच, बट त्याच बरोबर एखादी बरी संस्था तेंच्यांनी सुरवात केल्ली तिजोय आमी खंय तरी उल्लेख करप हें गरजेचें आसतलें. आमी अशा पद्दतीच्यो ज्यो कंपनीज ज्यांच्यांनी गोंय मुक्त जावच्या पयलीं पासून ज्यो काही संस्था आसतल्यो म्हणजे जवळपास आमी आज 3 शैक्षणीक संस्थांचो सत्कार करता आसतना म्हणजे पोर्तुगीज काळात तांच्यांनी मराठी शिक्षण सुरवात केलें आनी ताज्या उपरांत गोंयच्या जवळपास 110-120 वर्सां पुराय जाली जे शैक्षणीक मळाचेर काम करतात. मायनिंग कंपनी आसतल्यो, फार्मास्युटिकल्स कंपनी आसतल्यो, धेंपो आसतले, चौगुलीज आसतले, सालगांवकर्स आसतले, म्हणजे गोंयच्या मुक्तीच्या पयलीं बी गोंयच्या आर्थीक उदरगतीत तांच्यांनी वांटो घेतलो. खंय तरी तांकां केन्ना तरी आमी भोवमान करपाक जाय आशिल्लो. हा मुद्दा म्हूण काडून पळयल्यार केन्नाच आमी तांकां रिप्रेझेंटेशन दिवंक नाशिल्लें. हे फावटी ठरयलें आमी पयलेच फावटी हाची सुरवात करुया. आनीकूय कितलेशेच जाण आसतले, बरेच जाण म्हणटले आमकां कित्याक ना काय म्हणून, पण हेजी आत्ताची सुरवात जाल्या. येता त्या प्रत्येक घटक राज्य दिसा अशाच पद्दतीचो ज्यांचे कॉन्ट्रिब्युशन गोंयच्या उदरगतीत आसा तांचे फेलिसिटेशन्स केले वयतले आनी निश्चितरित्या हाज्याय फुडें प्रत्येक घटक राज्याक दिसा आमी अशा पद्दतीच्यो संस्था, कंपनीज, हाज्या फुडें इंडिव्हिज्युअल्स तांचेय बी फेलिसिटेशन केले वयतले. हे फावटी आमी जेन्ना डायरेक्टर ऑफ इन्फॉर्मेशनच्या वतीन ज्यांचे कडेन रिप्रेझेंटेशन मागयलें, काही जाणां कडेन इंडिव्हिज्युअली रिप्रेझेंटेशन आशिल्लें, पण आमी हे फावटी ठरयलें की कंपनीज, संस्था हांकांच पयली फावटी फेलिसिटेट करचें. 35 जाणांक फुडले फावटी 36 जाणांक करपाक मेळटलें. एक वाडयत वचून अशा वेगवेगळे फेलिसिटेशन्स आमकां सदोदीत करपाक मेळटलें आनी निश्चितरित्या हांचे फेलिसिटेशन आमी करतले. आज खूब खोस भोगता अशा पद्दतीचे सगळे माजी मुख्यमंत्री ह्या कार्यक्रमाक हजर रावले. सगळ्यो संस्था ज्यांची आमी हांगासर नांवां घेतली ते सगळे हांगासर हजर रावले. हांव गोंय सरकारच्या वतीन समेस्त गोंयकारांच्या वतीन परत एकदा तुमचे खूब खूब अभिनंदन करता. तुम्ही सगळे जाण अभिनंदनाक पात्र आसा.
This is a monument, national monument, even not even a single stone the governor or Rashtrapati or a chief minister can change. If anybody is making a statement that we are going to destroy it, I'm sorry, I'm praying the God may give proper information or advice to these people. That monument is going to be destructed. But as a governor, I am, you see, my nature is that my personal fund also distributed to the people. I have not taken a single file on that. Then I don't want any facility more there. And in the present proposed building also, not destroying anything there. And facilities are also not more than the present building. Then why you are opposing? This type of propaganda is not good for democracy. Sir, please look into the matter, and I'm not finding fault with any political party or any leader or any person who is holding any post. We are expected to give proper information to the people, and I am quoting Jawaharlal Nehru once again. We are the masters, politicians. We will have to educate the mass, and if education is like this, that is unfortunate, and that may not help the democracy of our country. Democracy, what is democracy? Democracy, what is the base of democracy? A right to differ. The citizens' right to differ. If a chief minister is there, a governor is there, if we are not in the proper way, we can say, Mr. Chief Minister, we are not agreeing with that. We will oppose it. In democracy, no enemies are there. So these things, with the sentiments, I swayed by emotions because such a propaganda was there. I told Rajabhan not to give any reply to that aspect, and that is why before the enlightened public of Goa, now I am forced to say certain things. And one more thing, today morning, I'm very happy to see that our Bishop Philip Neri, a good friend of mine, he has got Cardinal. The importance of that is that about 460 years back, there was a Cardinal from Goa. Under the clergy setup of Christianity, an Indian, second to Marpapa, second position is Cardinal. Such a position, now Bishop Philip Neri is declared as a Cardinal. I congratulate him for and on behalf of Rajbhavan and people of this country, and I have informed him that Rajbhavan will give a proper felicitation to him, and he will also work for the unity, integrity and welfare of the people, and I congratulate him with these few words. This moment is a moment of joy, and I'm very happy that proud of Goa. Our Goan people are concerned. I had occasion to visit more than 100 villages in our state, and there also I congratulate our Chief Minister. This is the tourist hub, but our villages are more beautiful than any other part of the country, and village tourism, spiritual tourism and health tourism, there is much scope for the development, and people from all walks of life from all over the world will come, because here they will have to spend less money
because of our Indian currency's present position. That is, through that process, we can attract more and more tourists from various parts of the world, and we will together try opposition party and ruling party are in a democracy part of the same coin. So we will all together work for that purpose, and through that process, our state will again become, now financially, per capita income wise, we are in the top, but in the happiness index, we are in the last, and we will be able to make this happiness index also, the people's happiness and pleasure in the setup also. We will have to achieve the first position in India. I am praying for that. My sincere effort from Raj Bhavan's effort, you can expect at any time. Wish you all the best. Thank you very much. Jai Hind.